नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी झणझणीत असं तिखट मटण. तर ती कसं बनवायचं, काय पद्धत आहे ती आता आपण बघून घेणार आहे. तर कोल्हापुरी तिखट झणझणीत असं मटण, त्याचा मसाला काय आहे काय नाही ते सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वप्रथम आज आपण मसाला बनवून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी 2 चमचे खसखस घेतली. तिला छान अशी आपण मंद आचेवर भाजून घेणार आहे. खसखस भाजताना आपण थोडीशी काळजी घ्यायची, कारण खसखस भाजताना थोडी अंगावर उडू शकते. मंद आचेवरच भाजून घेणार आहे. खसखस छान अशी ब्राऊन कलर होत आली की आपण त्याच्यामध्ये तीळ टाकून घेणार आहे. तीळसुद्धा 2 चमचे घेतलेले आहेत. ती सुद्धा आपण खसखस सोबत भाजून घेऊ. तीळसुद्धा असे भाजले की ती अंगावर उडू शकतात, म्हणून थोडीशी काळजी करायची. आता बघू शकता छान असं आपलं खसखस व तीळ भाजत आलेले आहेत. तर बघू शकता, झूम करून दाखवते तुम्हाला किती छान असे तीळ फुगलेले आहेत. तर आपले तीळ आणि खसखस छान वाटून थंड करून आपण त्याची पेस्ट करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. खसखस आणि तिळाची पेस्ट मटणामध्ये खूपच छान लागते आणि त्याची चवसुद्धा खूपच छान येते. तर आपले तीळ आणि खसखस भाजून थंड करून आपण त्याची पेस्ट रेडी केलेली आहे. बघू शकता, आपण त्याला आता बाजूला ठेवून घेऊ. आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याला असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले, त्याला सुद्धा आपण गॅसवर भाजून घेणार आहे. खोबऱ्याला छान भाजून घ्यायचे दोन्ही बाजूनी. आता आपण त्याच्यावर 4 कांदे घेतलेले आहेत, त्याला सुद्धा भाजून घेणार आहे. कांद्याचं वरचं साल आपण काढलेलं नाही, सालासोबतच आपण त्याला भाजून घेणार आहे. तर आपले कांदे भाजतात तोपर्यंत आपण खोबरं साईडला करून घेऊ. आणि कांदे छान असे आपल्याला करपून छान असे ब्राऊन होईस्तोपर्यंत भाजायचे आहेत. जेवढा कांदा चांगला भाजणार तेवढी चव छान येते. तर आपला कांदा भाजून झालेला आहे. थंड झाल्यावर आपण त्याची पेस्ट करून घेणार आहे. आता आपण मटण शिजवून घेऊ. एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यात आपण 2 ते 3 पळी तेल टाकून घेऊ. तेल आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला किती पाहिजे किती नाही. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यात बारीक कट करून कांदा ठेवलेला तो टाकून घेणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता कांदासुद्धा आपण 1 ते 2 मिनटं छान तेलात परतून घेणार आहे. कांदा छान ब्राऊन होईस्तोपर्यंत आपण परतणार आहोत. कधीही कांदा छान परतला की भाजीला छानच चव येते. कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट आहे ती 2 चमचे टाकून घेणार आणि तिला सुद्धा 2 मिनटं आपण तेलात छान परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट भाजताना गॅस कमी केलेला आहे, म्हणजे खाली लागणार नाही.
आता आलं लसूण पेस्टसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण त्याच्यात हळद टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तिला टाकून सुद्धा आपण छान असं भाजून घ्यायची तेलात. हळद छान भाजून झालेली आहे. आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ मटण धुवून घेतलेले होते. ते सुद्धा आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. आता सर्व मटण टाकून आपण 4 ते 5 मिनिटं छान असं मटण एकजीव करून घेणार आहे कांदा आणि लसूण पेस्टमध्ये. आता 5 मिनिटं आपण सर्व मटण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण बाजूच्या टोपामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. आपल्याला ह्याच्यात गरम पाणीच टाकायचं आहे. तर 3 मोठे ग्लास आपण पाणी ठेवलं होतं. ती पाणीसुद्धा आपण मटणामध्ये टाकून घेऊ. त्यातच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून सर्व एकजीव करून घेऊ आपण. छान असं मटण एकजीव करून कुकरला आपण झाकण ठेवून 4 शिटी करून घेणार आहे. चार शिट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघू शकतो. आता आपण मटण चेक करून घेऊ, मटण शिजले का नाही. मटण छान शिजलेलं आहे. आता आपण तिला फोडणी देऊ. तर सर्वप्रथम एक कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलेले आहेत. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण खडे मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र, इलायची, मोठी इलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी, ते सर्व टाकून घेऊ तेलात. आणि ह्याच गरम मसाल्याचे अर्धे गरम मसाले आपण कांद्यासोबत वाटून घेतले होते आणि अर्धे आता तेलात टाकलेले आहेत. गरम मसाले छान भाजून झाले की आता आपण त्याच्यात जो आपण भाजून ठेवलेला कांदा वाटून घेतला होता तो सुद्धा टाकून घेऊ. कांदा छान एकजीव करून घेऊ तेलात. कांद्याला आपण 2 ते 3 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा छान परतला. त्यातच आता आपण 2 चमचे आलं आणि लसूण पेस्ट करून ठेवली होती ती टाकून घेऊ. तिला सुद्धा 1 ते 2 मिनिटं छान अशी भाजून घ्यायची. आलं आणि लसूण पेस्ट 2 मिनिटं आपण भाजून घेणार आहे. तर छान अशी भाजून झालेली आहे आपली पेस्ट. आता आपण त्याच्यात खसखस आणि तीळ त्याचं वाटण करून ठेवलं होतं ते सुद्धा टाकून घेणार आहे. आणि खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि छान एकजीव आपण
4 ते 5 मिनटं त्याला तेलात छान भाजून घेणार आहे आता. आपल्याला मसाला जास्त भाजण्याची गरज नाही, कारण आपले सर्व मसाले भाजून नंतर त्याचं वाटण रेडी केलेलं होतं. म्हणून आपण फक्त 4 ते 5 मिनटंच त्याला तेलामध्ये असे परतून घेणार आहे. तर बघू शकता मसाला छान असा भाजत आलेला आहे. अजून 2 मिनटं आपण त्याला असंच भाजून घेऊ. मसाला छान भाजला गेलेला आहे, असा सेपरेट झालेला आहे कढईपासून. आता आपण त्याच्यात सुके मसाले टाकून घेऊ. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. त्यातच मीठ मसाला 1 पॅकेट टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण आपण आळणी बनवताना सुद्धा त्याच्यात मीठ टाकलं होतं. आता छान असं 3 ते 4 मिनटं आपण परत मसाला भाजून घेणार आहे तेलात. मिक्सरमध्ये जे आपण वाटून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी टाकून हलवून ती पाणी टाकलेलं आहे. आता 4 ते 5 मिनटं आपण छान असं भाजून घ्यायचं त्याला. छान कढईला तेल सुटेस तोपर्यंत आपण मसाला भाजायचा आहे. तर 4 ते 5 मिनटं झालेले आहे. बघू शकता आपला मसाला कसा सेपरेट झालेला आहे कढईपासून. छान असा भाजला गेलेला आहे. त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात बारीक कापलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकून घेऊ. आणि तिला आपण मसाल्यासोबत 2 मिनटं छान परतून घेणार आहे. अशी कोथिंबीर भाजली का नाही तेलातच तर छान चव येते त्याची. थोडी कोथिंबीर आपण वरून टाकण्यासाठी ठेवलेली आहे. 2 मिनटं छान मसाला भाजून घेतलेला आहे. बघू शकता किती छान असं त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. जर आपल्याला आवडत असेल तर आपण थोडं जास्त तेल घेऊ शकता. आता मसाला छान भाजलेला आहे. आपण जी मटण शिजवून ठेवलं होतं कुकरमध्ये, आपण मसाला कुकरमध्येच टाकून घेणार आहे. मसाला कुकरमध्ये टाकून आता आपण छान असं एकजीव करून घेऊ. आणि आपल्याला पाहिजे तेवढी ग्रेव्ही आपण करू शकतो. तर मी ह्याच्यात वरून 2 ग्लास पाणी टाकलेले आहेत. पाणी गरम करून ठेवलेलं तीच टाकायचं आहे आपल्याला, थंड पाणी टाकायचं नाही. तर आपल्याला पाहिजे तेवढी आपण ग्रेव्ही करून छान असं त्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जास्त त्याला शिजवायची गरज नाही, तर 1 उकळी येऊ द्यायची. छान अशी मटणाला आता उकळी आलेली आहे. तर आपण 4 ते 5 मिनटं असं शिजू देणार आहे. तर रेडी झालेलं आहे आपलं कोल्हापुरी झणझणीत असं मटण. तर घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली रेसिपी. धन्यवाद.